नमस्कार मंडळी, आत्ता जो तुम्ही स्क्रीनवर बघत आहे हा माझा एंट्रन्स एरिया आधी मी अशा पद्धतीने डेकोरेट केलेला होता. ऑब्व्हियसली सुपाच्या पेंटिंग्स मीच बनवलेल्या, बट नवरा म्हटला की आता तेच ते बघून बोर झालेला आहे, यात काहीतरी चेंज कर. मग तसं तर आम्ही बायका कधी नवऱ्यांचं म्हणणं एवढं सिरियसली घेत नाही आणि ऐकतही नाही, बट यावेळेस मी ठरवले की चला ऐकून बघूया कसं वाटतं ते. तर या ज्या यूज अँड थ्रोच्या प्लेट्स आहेत, ज्यात आपण नाश्ता जेवण करतो किंवा कुठल्या प्रोग्राम्समध्ये यूज केल्या जातात, त्याच्यावर पेंटिंग मी खूप आधी केलेली, त्या तशाच पडलेल्या होत्या. मग मी त्या यूजमध्ये आणण्याचं ठरवलं. त्याला सिम्पली मागे थ्रेड लावला आणि मास्किंग टेपनी त्या सिक्युअर करून घेतल्या आणि जे स्टिक करण्याचे खिळे होते त्याला त्या अडकवल्या. तर अशा रीतीने हा मेकओव्हर झालेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नवऱ्याचं ऐकण्यात तसं काही हरकत नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. थँक्यू.